36 हेलो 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 2020 हेलो हेलो चेंज हेलो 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 36 सुस्वागतम स्वागतम मित्रांनो सगळं टेस्ट करूया गणरायाला मंडळ करतो परीक्षा देवता नटेश्वराच्या चरणी नतमस्तक होते मित्रांनो माझं नाम दैवत मी वेदावली आई सुगाई देवी माता रासाई या मुंबई नगरीची माझी माता मुंबा देवी तिच्या चरणी शाश्वत नमस्कार करतो आज या ठिकाणी आजचा शस्त्रजोडाचा कार्यक्रम आयोजन कोकणी कला मंच प्रस्तुत त्या कार्यक्रमाचे आयोजक आहेत त्या मंडळाचे सर्व पदाधिकारी याला शाही मानाचा मुजरा करतो रसिका आजचा दिवस म्हणजे आषाढी एकादशी माऊलीच्या कृपेनं मी आज साधा उपाय पांडुरंगाला नतमस्तक होतो आणि खरोखर मी माझं भाग्य म्हणेन की आजचा दिवस मला मिळाला आजच्या कार्यक्रमासाठी लोककला म्हटली की संगीत आलं माझे ढोलकीपट्टू साईदादा केंकर यांचे मास्टर गुरुनाथ आमस्कर कीबोर्ड मास्टर निश्चित आझाद पवार ऍक्टोमेड मास्टर प्रशांत दादा याला सुद्धा शाही मानाचा मुजरा करून शहा कोंडे बाळमित्र नाच मंडळ देवाची वाडी त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित शाही वर्ग गुरुजी वर्ग कवी वर्ग याला सुद्धा शाही मानाचा मुजरा करतो आजचा कार्यक्रम पाहण्यासाठी आदरणीय माझे गेले स्वतः पूर्ण साहेब त्यांचा मेसेज सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आईला माहिती आहे त्याच्यात आलं होतं तेव्हा लग्न करत होतो आज उभा आहे तुमच्या डोक्यावर त्याचप्रमाणे कवी वर्ग संगीतची सावंत बुवा आणि त्याचे सहकारी त्याचप्रमाणे शाहीर समीर तटकरे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना सुद्धा शाही मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे मित्रांनो कोकणच्या लोककलेसाठी आपलं शरीर आपला देह त्यांनी वाहून दिला रवींद्र दादा मंडळ साहेब यांना सुद्धा शाही मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे मास्तर साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत वेळेवर सगळ्यांची नावं घेतल्या मित्रांनो प्रथम फेरीला सुरुवात करणाऱ्या चांगली साथ असू द्या असं अपेक्षित आहे प्रतिस्पर्धी शाहीर सचिन कदम बुवा हो दांडेकर बुवांना शाहीर मानाचा मुलगा आता आलेला आहे शाहीर मानाचा मुद्रा करतो बुवा त्याचप्रमाणे माझे गुरुवरी या ठिकाणी उपस्थित आहेत माझे वडील यांच्या चरणाची धूळ माझ्या मागे लावतो अनस तरुणाला सुरुवात करणार आज मनोरंजन नक्कीच आज मनोरंजन नक्कीच मित्रांनो माझा आवाज तुमच्या कानापर्यंत
तुमच्या चरणाची धूल माझ्या मी माती लावते अनंत उठे वंदन रसिका या मूर्त्यास या रंगमंचावर उभा आहे मी रंगदेवतेला करीतो वा स्तवनाला सुरुवात करतोय लांब जाऊ नका आजची झोपी तुमची माझी आजचा रेसचा घोडा भाऊ आम्ही आजच्या रेसचा घोडा मी बघायचं स्तवनाला सुरुवात करतोय आणि स्तवन करणार मित्रांनो मनोरंजन नक्की करणार सचिन भाऊंना काही सिरियस केली ते दाखवतो असं रसिका करो मनुभाव गुरु से शरण धरो मनुभाव गुरु से शरण धरो सप्तसूरानी वंदन रसिका करू सप्तसूरानी वंदन रसिका करू मनुभाव गुरुचे चरण करो मनुभाव गुरुचे चरण करो मनभाव गुरुचे चरण करो मनभाव गुरुचे चरण करो सप्तसूरानी वंदन रसिका करो सप्तसूरानी वंदन रसिका करो मनभाव गुरुचे चरण करो मनभाव गुरुचे चरण करो मनभाव गुरुचे चरण करो
जपले त्या माय पित्याने सुखी संसाराला, जपले त्या माय पित्याने सुखी संसाराला, सगळ्यास मार्गे असा मला त्यानं दिला, सगळ्यास मार्ग मला त्यानं दिला, सगळ्यास मार्ग मला त्यानं दिला. नसता हे धन दौलत सांभाळी शिवाला, नसता ही धन दौलत सांभाळी शिवाला, चूक भूल ठाई घालुनी, चूक भूल ठाई घालुनी उद्धार केला, चूक भूल ठाई घालुनी उद्धार केला, चूक भूल ठाई घालुनी उद्धार केला. जन्मदाता मायेचा कल्पतरू, जन्मदाता मायेचा कल्पतरू, मानवा संसारात मायेचा पसारा, सुखी संसारात मायेचा पसारा, लागताच ठेच मला देते सहारा, लागताच ठेच मला देते सहारा, लागताच ठेच मला देते सहारा. अंतरंगी चालतो हा, अंतरंगी चालतो हा खेळ हा सारा, अंतरंगी चालतो हा खेळ हा सारा. जन्मदात्या माय पित्याचा मिळतो आसरा, माय पित्याला मिळतो आसरा, जन्मदात्या माय पित्याला मिळतो आसरा. गवणते विंद करुणी रंग भरू, गवणते विंद करुणी रंग भरू, मानवा रसिका करू, सत्य सोडानी वंदन रसिका करू, मानवा गणपती गजानन धनिरवर्णात सुगाय देवी अखंड दासोळीचा, बाबर घराण्याचा एक बोलतो रे पंढरीनाथ भगवान की जय.
यांची फरमाईश या ठिकाणी स्तवनासाठी उदाहरणं जे या केलीस मोठी पण वेळेअभावी नक्कीच मी 2 ओळी गातो. यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय साई मटकर साहेब यांच्याकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 501 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. नाच म्हणता आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद. उधान जगिया कि मया केली समोती, उधान जगिया कि मया केली समोती, गुरु तुम्हारा प्रणाम कोटी कोटी, गुरुराया प्रणाम कोटी कोटी. 2014ची स्तवन आहे माझ्या लेखीतला आहे, पण माझ्या मित्राच्या आठवणीत आहे. असो, धन्यवाद मित्रा भावा. याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक नाच म्हणता आभारी आहोत. रसिकजन बघा, स्तवन झालेले आहे ते गुवाहाटी गण सुंदर या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे गाण्याचं. बुवा तुमच्या ह्या चाली मी भरपूर वेळ म्हणून चाललेलो सचिन बुवा. माझ्या चाली कॉपी करतात लोक. मी ही तुमची चाल जी होती ना, ये मेहंदी के बूटे गवळ गायलेली मी 3 वर्षापूर्वी. गोलसोबत सुद्धा गायलेली आमच्या लांजात. बुवा म्हणतात ना, हा तुम्ही लांजेवाले काढतो गांजा देतो मला. हा असू दे, गणाविषयी बोलण्याचा गण सुंदर होता. मी माझ्या गणाला सुरुवात करतो. म्हणायचं काय गणराया तुझ्या भक्त जनाला, लवकर यावे गणदेवा अमुच्याच भेटीला, अंगाचा मळ काढून बनविला तुला, आणि कलियुगात मान दिला भाषाया लाल मातीला. होतो वर्षाने हर्ष मनाला, समीर दादा लवकर येणा घराला, नटले धरती देवा स्वागताला, तुझे रूप पाहण्याला, शिवगौरीच्या बाळा लाडक्या गौरीच्या बाळा, शिवगौरीच्या बाळा लाडक्या आळवितो तुला.
संस्कार मित्रांनो कोकण कला मंच आमचे आदरणीय गिरीश दादा कोटकरकर आणि त्यांचे सहकारी या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि गाण्याला सुरुवात करतो. बघा होतो वर्षाने हर्ष मनाला घराला शिवगौरीच्या माला लाडक्या आळवी तो तुला शिवगौरीच्या माळा लाडक्या आळवी तो तुला मनाला घराला देवा स्वागताला तुझे पाहण्याला गौरीच्या बाळा लाडक्या गौरीच्या बाळा शिव गौरीच्या बाळा लाडक्या आळवी तुला मनाला
तो गण तुला कधी येशील घराला देवेंद्र आळमी तो गण तुला कधी येशील घराला गौरीच्या बाला लाडक्या गौरीच्या बाला शिव गौरीच्या बाला लाडक्या गौरीच्या बाळा श्रीयुत विजय दादा कदम मुक्काम पोस्ट आंबळ तालुका सिद्धेश्वर जिल्हा रत्नागिरी याचकडून आतापर्यंत झालेल्या कार्यक्रमासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आज म्हणलं आभारी आहोत, कोणी आहोत, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे मित्र आदरणीय नवनाथजी गडकरी याचकडून 200 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे प्रतापेश गुरव 251 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाचमंडळ त्यांच्या आभारी आहोत, कोणी आहोत, धन्यवाद. ओके त्याचप्रमाणे आलेलं पारितोषिक लाजा माझं गाव श्रीमंत हो माझं नाव एकच दिन श्रीमंत माझे मित्रमंडळी आणि माझा खास मित्र रविदादा अग्रे याचकडून 230 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचे म्हणणं आहे की तुझा पाहून चेहरा जेव्हा हे गौरव चालू लागतो मित्रा वेळाभावी फक्त आयोजक काय म्हणतात ते नाही नक्की म्हणतात तुम्ही ते पैसे घ्यायचे म्हणायला पाहिजे. आता स्थळ निघत झालेला आहे मित्रांनो. वेळ आहे पाहिजे आयोजकांचं म्हणणं आहे 1:30 वाजता गवळणीला सुरुवात करणार. तुम्ही 2 मिनिटं बसा जरा मोहनची गवळण बघायचं वडील गवळण दिलेली या ठिकाणी सुंदर विषय गोवा गवळण वो म्हणाले की मी व्यंगावर आता शपथ घेतलेली शपथ व काय म्हणतात व्यंगाची शपथ घेतलेली मी व्यंगावर मनाची जाणार नाही आणि त्या अनुषंगाने मुलांनी म्हणजे सुंदर गवळण सादर केलेली या ठिकाणी. गवळणीची चाल काय भगवानची टाकावं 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 याची वाटीच पुढे आहे. हा सोड सोडून मला कुठ निघाला विसरून माझं नाव मी पण येतो समिती तुमच्या किसना आहे ना तुमचाच भाव टकाव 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 टकाव. ए बुवा मला काय भीक मध्ये आलाय आधी बुवांपेक्षा मी असणार नाही. ही गवळण शक्तिपुराचा गाभा हे बुवा मला शिकवतात की आम्ही बाजू मांडणार म्हणजे मी मांडणार माझी पुरुषाची बुवा मांडणार पार्वतीची म्हणजे मी शंकरची आणि बुवा मांडणार पार्वतीची. बुवा गवळण कोणाला गाता तुम्ही या रसिक प्रेक्षकात गर्दीत छानी जमते आहेत की नाही शाही. बुवांची गवळण काय बघा काय म्हणतात बुवा सोडून मला कुठं निघाला विसरून माझं नाव. काना विसरून गेला असं काना विसरून गेला त्याला मिळाला काना विसरून गेला ना तुझं काय जातंय. ए राधे तुझी चोरी केलं त्या पेंड्या सुदामात लागड्या ही गवळण बुवा माझी ही मी म्हणायची गवळण तुम्ही नाही की लोकांना सांगताय मी ते अनुषंगावर बोलत नाही बुवांचं बोलणं नाही भाजी आहे शपथ मागच्या त्यावेळेस बोललेलं आहे म्हणतात मी लिंगावर म्हणजे बोलणार नाही लिंगावर कुठल्या बोलायचं बोलणार नाही पण आता लिंगावर बोला. गवळणीची कटिंग देणार बुवा तुम्ही शाळे जाणते आहात. गवळण तुम्ही शक्तीची सादर करताय आणि गवळणीची बोल बघा तुमच्या काय सावळ बुवा आहेत नाही तर या अशा शाहिरांना मी माझ्यासारख्या शाहिरांना सांगणं योग्य नाही हो. मी प्रत्येक वेळा बुवांना म्हटलेलं आहे बुवा तुमच्याकडून काहीतरी आम्हाला नवीन मिळतं म्हणजे शिकण्यात भेटतं. आज बुवा काय तर टकाव टकाव टकाव
काही येताना झालं एक तर लेट गोरेगावात झटपाट लावू का काय बुवा बुवा तू टकाळो डकाळो करीत बुवाच म्हणजे कधी नाही म्हणतात वा आपण समोरच्याला एकदा बोलत तर चार आपल्याकडे येत होतो असो म्हणून गवळणीची कटिंग बघा बुवा राग लावून म्हणून घ्यायचा नाही म्हणा अजिबात अजिबात गवळणीचा गवळणीला विषय देणार हा अगं बाई करू नको घाई नाव नवऱ्याचं पुढे गुलाव ए बाई बघ कशी सुटसुटीत तू कटिंग अगं बाई करू नको घाई नाव नवऱ्याचं पुढे गुलाव मी पण तुझी वाट दावीची ओळख जेव्हा नाही करते तेव्हा म्हातारी होती ओळख सांगतील बुवा मी पण तुझी वाट दावीची गेली विसरून गेलीस विसरून खाते सभा सोलाव येताव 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 येताव सोलाव म्हातारी हे गवळणी ताऱ्या टांगत्या एकदम तरुण निघाल्या मथुरेच्या बाजारी सारखं गेल्याने जो आला गेला सगळा फेऱ्या सुद्धा मला गोवान जातो गेलं तवाला होता अडकवल्याने गवळणी अडकवल्याने गवळणी राधेना त्याची वाटच माहिती पुढे जायची त्यावेळेस म्हातारीची आठवण झाली आणि म्हातारी म्हणते की नेलं तुम्ही टकामटा करून गेली निघून माझी आठवण नाही आता झाली आठवण त्यांना अडकल्यानंतर झाली कारण वाट मात नव्हती म्हणून बुवा झोलाव टकाव झोलाव टकाव झोलाव झोलाव अहो काय बुवा कसली इंजेक्शन देताव थोडा अशा फालतू गोष्टीवर मी नाही बोलत आणि मी कधी राग केला नाही आता दोघांना सोडत फिरतो एकदा फिरतो शाहिरांचा बुवा म्हणाले की मी मागच्या बारीत म्हटलं होतं बुवाना बुवा की शाखेवरून विषय झाला होता की नाही तुम्ही जी शाखा नाचवताय मी मुंबई मंडळाला अर्ज दिली की मागच्या बारीतला बुवाने काढला म्हणून बोलला नाही तर मला यांच्यावर शेळ खायची सवय नाही मी काय असेल ते काजत देतो विषयाला होता हेच मुलं आज सुद्धा नाचतात बुवानं त्या दिवशी म्हटलं बुवा 2 वर्षापूर्वी सुद्धा नाचली गेल्या वर्षी सुद्धा होती होतात की नाही मी व्यासपीठावर मी खोटं बोलणार नाही बुवांची तेव्हा गेलेले बुवांना दिसत नव्हतं त्या विषयावर म्हटलं बुवा तुम्ही ज्या मुली नाचवताय हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं जे पास कार्ड दिलेला बुवा त्याच्यावर नियम आहे तुम्ही म्हणताय की तसा नियम नाही असो माझं त्याच्यात दुमत नाही बुवा तुम्ही मुली नाचवा नाही तुझं बायका नाचवा म्हातारा आणली तरी चालेल मला काय म्हणणं नाही पण मुली नाचवू नयेत असा नियम माझं मंडळ मला देतं खात्री नाही लांजा मंडळ म्हणून तुम्ही बुवा म्हणताय लांजेवाले तुम्ही तुमच्या इकडे बघा मी मंडळाशी काही ते बघीन बघ बुवा उतरती लागली पिढी तुला हे सचिन दादा मी सांगेन जे आहे ते आहे मी संच माझा त्यावेळेस सुद्धा तोच होता आज सुद्धा तोच आहे बुवा म्हणतात आज जीवन बुवा दांडेकरांनी पोरांना दाखवा उघडून त्यावेळेस का नाही बुवा दाखवले तुमच्याला बोलू काय त्या दिवशी बारी होते तेव्हा काय सांगितले दाबा का टाकला आता उघडून हे दांडेकर पण कसले ते व्हलटा घेऊन जोडून पण दिली हा असू दे आणि बुवा म्हणतात की आम्ही मंडळाशी भांडू भांड कांड काय करायचं ते करा तुम्ही
मला काही म्हटलं नाही. जो आला तो विषय मी त्या ठिकाणी बोलला होता आणि बुवा गवळणीला सुरुवात करतोय. आज देणार बारी चांगली मित्र देणार नक्कीच. काय म्हणायचं बघा. चल असून आणि आशिराला तू भुलतेस मला, लहान जरी असलो तरी प्रेम देतो मी तुला. कुंज मनात माझ्या, कुंज मनात माझ्या स्वराने भुलवितो तुला. अगं थोडी करताच राधे दूर जाते कशाला. म्हणून काय म्हणायचंय बघा. वाजे मंजूर पावा घुमला गोकुळ गावा. वाजे मंजूर पावा आजूबाजूला गवळणाला आवडणार तुला बघ. घुमला गोकुळ गावा, तल्लीन झाली गोकुळ नगरी. सारे फुलले गोकुळ धाम. येना जवळ तू माझ्या राधे. टकाव टकाव कसला मेलो. येना जवळ तू माझ्या राधे, तुला बोलवितो घनश्याम. येना जवळ तू माझ्या राधे, तुला बोलवितो घनश्याम. मंजूळ पावा घुमला गोकुळ गावा. वाजवितो मी पावा घुमला गोकुळ गावा. तल्लीन झाली गोकुळ नगरी, तल्लीन झाली गोकुळ नगरी. फुलले सारी येना जवळ तू माझ्या राधे, तुला बोलावितो घनश्याम. जवळ तू माझ्या राधे, बोलावितो घनश्याम. जगला जशी रोहिणी
पावा तुमला गोकुळ गावा धन्य झाली गोकुळ नगरी सारे गोकुळदार जवळ माझ्या तू राधे बोलतो गणशा जवळ माझ्या तू राधे तुला मी गणशा माझ्या राधे तुला बोलतो गणशा जवळ माझ्या राधे तुला बोलावितो गणशा पदावर आलेलं पारितोषी आमचे आदरणीय सुयश शेडेकर यांच्या स्मरणार्थ सुयश शेडेकर यांच्या स्मरणार्थ आमचे रविदादा शेडेकर यांच्याकडून गौरवणीसाठी वंशमोर आलेला आहे 500 रुपयाचं पारितोषिक आहे 2 ओळी म्हणतो त्याचप्रमाणे अंश तुषार लिखापे यांच्याकडून खास शाहिरांसाठी 101 रुपयाचं पारितोषिक त्यांचं म्हणणं आहे सचिन बुवांची साला गाडा बुवा आता दुसऱ्या वेळी खडा काय काढणार साला गाडा म्हणतात असो माझ्या पद्धतीने बुवाची साला काढलेली घेतील किती आणि मला देतील किती ते दुसऱ्या वेळेस मी बघेन मंडळ आभारी आहे फरमाईश म्हणून 2 ओळी वासवितो मी पावा तुमला गोकुळ गावा वासवितो मी पावा तुमला गोकुळ गावा धन्य झाली गोकुळ नगरी राधाच्या लीला तुला फुलवितो गराधे तुला सागन श्याम तुला फुलवितो गराधे तुला सागन श्याम माझ्या राधे तुला बोलावितो गरजा माझ्या राधे तुला बोलावितो गरजा माझ्या राधे तुला बोलावितो गरजा मित्रांनो स्तवनगत गौरव झालेला आहे राहिला विषय प्रश्न उत्तराचा अशा ठिकाणी खरोखर बुवानी आधी पहिलं माझा जो प्रश्न होता बुवांना प्रश्नाचं शाहिराने उत्तर दिलेलं आहे बुवा रंगमंचावर उभा आहे त्याच्या आधीचा उल्लेख करणार आहे बुवा उत्तर जे दिलं ते साफ चुकीचं आहे आणि हे तुम्ही मान्य करायचं आणि दुसरा राहिला मित्रांनो विषय बुवा म्हणतात की बाबूरावने घराण्याचे डाग आहेत डाग बाबूरावने घराण्याचे शाहिरांना म्हणायचं तुम्हाला डागात व असा डाग पडेल ना पडत आलाय व तुम्हाला उत्तर ती लागली आता उत्तर मागच्या बारीत म्हटलं होतं बुवा गलपटले गारटले हे कशासाठी त्या ठिकाणी मी सुद्धा बुवा विश्लेषण केलं होतं की बुवा तुमच्याकडून ती अपेक्षा नाही की असा कार्यक्रम व्हायला सांग अजून आहे की नाही बोलव की नाही असो तुम्ही गलपटले नाही बुवा वेस पाणी तापल पाणी टाक गलपाटू नका बुवा अजून राहिला विषय बुवांचा लसूण ही पूर्वी जन्मीची भूल गेल्या वर्षीचा प्रश्न होता मागच्या राजेश निकम बुवाची आणि बारी माझी बारीसाठी त्या बारीक म्हटलं होतं की संदर्भ मला फक्त आला 2 शाहिरांचा सचिन बुवा आणि संदीप मोरे बुवा म्हणून तो विषय बंद केला तो लसुणीचा विषय त्या ठिकाणी बंद केला परत बुवा म्हणतात आधीचा प्रश्न होता सुरपण काही पूर्वी जन्मीची भूल बुवा म्हणाले की राजेश निकमनी जे उत्तर दिलं ते बुवाने पटवून घेतलं आणि ह्याने उत्तर दिलेलं ते पटवून घेतलं नाही बुवा त्यांच्या गुरुवर्याने खिडकी पद्धतीत बुवा मला तिचं नाव सांगितलं होतं त्यावेळेसच उत्तर पटवून घेतलं बुवा तुम्ही सांगायचे जायचं तिथं घोडा घेऊन पण बुवा घोड्याची टाच अडकली होती ती तुम्हाला माहित नव्हती मी काय विचारत होतो सुरपण काही पूर्वीचे नेमकं कोण आणि सध्याच्या कलिकात कुठं वावरते तिचं नाव काय आणि एवढं जर तुम्ही ज्ञानीवंत असाल तर गवळणी कसल्या गाता बुवा असो एवढंच म्हणे शाहिरांनी मला जे प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे बुवा म्हणाले काय बोलते ते रंगमंचावर आहेस
काही नाही, मी सगळं यातलं शास्त्र सगळं आणलेलं आहे बुवा. दोनदा लाईट गेली, अडचण आली, तांत्रिक पोचते तू होणार. रंगवंतीची शपथ घेऊन सांगतो बुवा, कावळाच्या शापाने जर काय मिळेल ना बुवा, तर तुमच्याकडे घरी येईल. आलेलं पारितोषिक जनार्दन आदरणीय माझे वडिलां समाज जनार्दनची भाडी आणि सर्व कुटुंब यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे साईनाथ तळीये यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाचमंडळ आभारी आहोत, पुणे आहोत, धन्यवाद. एक मिनिट. अरे करगी तुला साजा प्रश्न जबान तुम्हा मारिया, प्रश्न जबान तुम्हा मारिया, केला तुझ्यावर घाव. आज रंगला करगी तुला सताव, आज रंगला करगी तुला सताव, आज रंगला करगी तुला सताव. प्रश्न जबाना तुम्हा मारिया, प्रश्न जबाना तुम्हा मारिया, केला तुझ्यावर घाव. धन्यवाद मित्रांनो. शाहिरांना दुसऱ्या गाण्यासाठी शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो.